नमस्कार मित्रांनो. आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये काही महत्त्वाच्या समित्या होत्या. घटना समितीमध्ये त्या काही समित्या आहेत, त्यांचे अध्यक्ष आहे. त्या अध्यक्षांची नावे लक्षात ठेवण्यासाठी थोडी म्हणजे अवघड जातात लोकांना. तर आपण काही शब्दांच्या थोडं हेरफेर करून किंवा काही कहाणी बनवून किंवा ट्रिकच्या सहाय्याने तिन्ही गोष्टी मिश्रण करून आपण ही अध्यक्षांची नावे, एकेका समित्यांच्या अध्यक्षाची नावे पाठ करूया. चला तर मग. पहिली समिती आहे सुकाणू समिती. सुकाणू समिती म्हणजे स्टेअरिंग समिती म्हणतात तिला. स्टेअर व्हील राहते ना, स्टेअरिंग गाडीचं, फोर व्हीलरचं. तसं आता एखाद्या फोर व्हीलरचं स्टेअरिंग जो मेन माणूस तोच चालवते ना, प्रॉम्प्ट राहते तो. असं अंदाजे पकडा. मेन माणूस कोण इथला राजेंद्र प्रसाद मेन माणूस होता. काऊन? कारण तो प्रेसिडेंट होता राजेंद्र प्रसाद, म्हणून तो मेन माणसाच्या हातात मेन कामं राहतील. समोर पाहू आपण कोणकोणते मेन काम राहतील तर त्याच्या हातात, राजेंद्र प्रसादच्या हातात. ठीक आहे. दुसरी गोष्ट, एम एन रॉय यांनी नाही का आयडिया दिली कॉन्स्टिट्यूशन कसं बनवावा म्हणून. तुम्ही एम एन रॉय हे कसं लक्षात ठेवायचं? एम एन रॉय म्हणजे ऐश्वर्या रॉय. लक्षात आहे ना तुम्हाला? एम एन रॉय एक जनरल लक्षात ठेवा. रॉय म्हणजे ऐश्वर्या रॉय. ठीक आहे. आयडिया त्यांनी काय दिली? आयडिया दिली. आता आयडियाची ॲडव्हर्टाईज कोण करतो? अभिषेक बच्चन. कोण आहे? ऐश्वर्याचा हजबंड आहे. ठीक आहे, हे लक्षात राहिलं. ठीक आहे. प्रेसिडेंट लक्षात आहे आपल्या राजेंद्र प्रसाद. तिसरा नंबर, संविधानिक सलाहकार बी एन राव होते. संविधानिक सलाहकार बी एन राव, हे लक्षात पाठच करून टाका. ठीक आहे. आणि शिक्षण मंत्री भारताचा ते एक मुस्लिम होते, ते होते मौलाना आझाद. ठीक आहे. शिक्षण मंत्री हे लक्षात ठेवा. दुसरी समिती आहे कार्यपद्धती विषयक नियम समिती. याचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. आता काहून? कार्यपद्धती विषयक नियम, मेन माणूसच नियम वगैरे कसे काय चालू आहे, कशी कार्यपद्धती पाहिजे तेच पाहिजे ना. मेन माणूस कोण आहे आपला? राजेंद्र प्रसाद. म्हणजे अध्यक्ष कोण राहील? राजेंद्र प्रसाद. ठीक आहे. तिसरी समिती आहे गृह समितीचा अध्यक्ष आहे पट्टाभी सीतारामय्या. आता पहा, शब्दात पहा. पट्टा, शेतीचा पट्टा, घराचा पट्टा. आपण म्हणतो ना घराचा पट्टा, एवढा घरपट्टा आहे आपला. म्हणजे गृह म्हणजे घराचा पट्टा म्हणजे पट्टाभी सीतारामय्या. ठीक आहे. आता 6वी समिती पहा, वित्त आणि स्टाफ समिती. वित्त, फायनान्स, स्टाफ, पैशाचं लेनदेन. मेन माणूसच पाहिजे ना. मेन माणूस कोण आहे आपला? राजेंद्र प्रसाद. स्टाफ कसं काय काम करतात रे बा स्टाफवाले आपले, कोण पाहिजे? महत्त्वाचा माणूस पाहिजे. कोण आहे? राजेंद्र प्रसाद आहे. अशा तऱ्हेने आपण एवढ्या समितीची अध्यक्षांची नावे लक्षात ठेवली. आता दुसरं पहा. त्यानंतर आहे ऑर्डर ऑफ बिझनेस कमिटी. 9व्या नंबर, ऑर्डर ऑफ बिझनेस. पहा, शब्द काय आहे? बिझनेसमॅन लोकांना, अकाउंटंट लोक राहते जुन्या काळात, नाही का? मुंशी लोक राहतात. मुंशी आहे, आमचा मुंशी आहे, तसा आहे आणि तसा आहे असं म्हणून होते ना. मुंशी लोक म्हणजे बिझनेस आलं म्हणजे आपल्याला मुंशी लक्षात येईलच. काही आपल्याला जे MCQs राहतात, ऑप्शन्स राहतात, त्याच्यावरून लक्षात, आपण फक्त कहाणी लक्षात ठेवा माझी. 4-5 वेळा व्हिडिओ पहा, काही जास्त वाचायची काही गरज पडणार नाही. ठीक आहे. बिझनेस म्हटलं तर मुंशी आहे, आपला मुंशी आहे जिंदाबाद. ठीक आहे. मुंशी. अधिकारपत्र समिती, अल्लादी कृष्णस्वामी अय्यर. अधिकार अल्लादी, अल्ला का अधिकार, कृष्णाचा अधिकार. अधिकार कोण गाजवतो? अल्ला गाजवते, कृष्ण गाजवते. स्वामी अय्यर म्हणजे देवताच म्हणताय ना, एका प्रकारचा अधिकार गाजवतात. अधिकारपत्र समिती. ठीक आहे. मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर BR आंबेडकर, सर्वांनाच माहीत आहे. आता पहा, दुसरा नंबर, राज्यासोबत वाटाघाटी करणारी समिती म्हणजे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. मेन माणूसच नाही का, फ्रंटवर हा लीड माणूस आहे राजेंद्र प्रसाद. म्हणजे तोच राज्यासोबत वाटाघाटी करेल. सगळे जेवढे राज्य आहेत त्यावेळेस, जेवढे राज्य बाहेर होते, संघ बाहेर होते, वाटाघाटी करत. मेन माणूसच नाही का मेन काम पाहणार आहे, म्हणजे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. त्यानंतर आहे संघ राज्यघटना समिती. पहा, जिथं संघ येते, संघ म्हणजे महत्त्वाचं राज्य, पूर्ण भारत देश संघ. आता ठीक आहे. संघ नाव आला तर समजून जायचं कोण पाहणार आहे? जवाहरलाल नेहरू पाहणार आहे. संघ राज्यघटना समिती कोण आहे? जवाहरलाल नेहरू. अजून एक आहे 10व्या नंबरवर पहा, केंद्र म्हणजे संघ, समजून जा. संघ अधिकार समिती कोण पाहिजे? जवाहरलाल नेहरू. जिथं संघ दिसलं समजून जायचं जवाहरलाल नेहरू आहेच. जिथं प्रांत दिसला तिथं
सरदार पटेल आहे, म्हणजे प्रांतीय राज्यघटना समिती. प्रांत दिसलं म्हणजे संत सरदार पटेल आहे. प्रॉव्हिन्सना जोडल्याचे काम केले ना सरदार पटेलना. बिस्मार्क ऑफ इंडिया म्हणतात सरदार पटेलांना. ठीक आहे. दुसरी गोष्ट सरदार पटेलांबद्दल 12 नंबर पहा, मूलभूत हक्क आणि अल्पसंख्याकाबाबत समिती. आता पहा हे कसं लक्षात ठेवायचं. अल्पसंख्याक म्हटलं सगळ्यात पहिले देशात एक नाव राहते मुस्लिम. त्याच्यानंतर दुसरं नाव लक्षात येते ते म्हणजे गुजरात. गुजरातचं ते कांड झालं ना, ते पूर्ण लक्षात येऊन जाते आपल्याला. मुसलमान, गुजरात आणि गोध्रा हे 3 गोष्ट लक्षात येते ना. चौथी गोष्ट लक्षात येते पहा, गुजरात. सरदार पटेल कुठले होते? गुजरातचे होते. म्हणजे याच्यावरून लक्षात आलं तुम्हाला हे दोन्ही. 12 नंबरपासून अध्यक्ष कोण आहे? सरदार पटेल. ठीक आहे. त्यातच दोन्ही शब्दांच्या 2 उपसमित्या आहेत. शब्दांवरून उपसमित्या आहेत. ठीक आहे. मूलभूत हक्क उपसमिती, अल्पसंख्याक उपसमिती. आता पहा पहिली पहा, मूलभूत हक्क उपसमिती. मूलभूत हक्क म्हणजे फंडामेंटल राईट्स. जे बी कृपला यांची कृपा झाली की आपल्याला फंडामेंटल राईट्स भेटले. लक्षात ठेवा थोडंसं, कृपा झाली रे बाबा. मूलभूत हक्क आपल्याला मिळाले जे बी कृपणालीमुळे अध्यक्ष, लक्षात ठेवासाठी. ठीक आहे. त्यानंतर अल्पसंख्याक उपसमिती कोण आहे? SC मुखर्जी. आता पहा अल्पसंख्याक म्हटलं मुस्लिम, सगळ्यात पहिला मुस्लिम नाव येते. SC मुखर्जी. एक नाव लक्षात घ्या, SC. BJP. आता असे म्हणतात की BJP मुस्लिमांसोबत BJP नाही आहे. BJPचं जे महत्त्वाचं मेन ज्याने काम त्याला स्थापन केली ते आहे डॉक्टर प्रसाद मुखर्जी. इथेही मुखर्जी आहे, तेही मुखर्जी आहे, आणि तेही BJP अल्पसंख्याक नाता जुळत नाही, म्हणजे अध्यक्ष कोण आहे? मुखर्जी. ठीक आहे. अशा तऱ्हेने आपण ह्या गोष्टी हे सगळे पाठ केले. अजून एक आहे 6व्या नंबर, मसुदा राज्यघटनेची चिकित्सा करणारी विशेष समिती. चिकित्सा म्हणा म्हणजे कोणते ॲनालिसिस, रिव्ह्यू किंवा मेडिकल टर्म वगैरे असू शकते वाली. तर पहा ॲनालिसिस, मसुदा समितीचे ॲनालिसिस समजून जाईल. रिव्ह्यू, चिकित्सा करणे. कोण करणे? सगळे भगवान करते, सब भगवान करते चिकित्सा. सर, मोठे लोक करतात. सर, आपण सगळं मोठ्याला जे आपण आपल्याला सांगू शकतात, चिकित्सा ॲनालिसिस करू शकतात कोण? सर सांगू शकतात आपले चांगल्या गोष्टी. अल्लादी म्हणजे अल्ला, देव सांगू शकते. प्रोफेट मोहम्मद सांगू शकतात. कृष्ण सांगू शकतात. स्वामी अय्यर म्हणजे काय म्हणण्याचं तात्पर्य असं आहे, सगळे देवता सांगू शकतात. चिकित्सा ॲनालिसिस म्हणजे मसुदा समितीचे चिकित्सा करणारी समिती कोण? सर अल्लादी कृष्णस्वामी अय्यर. ठीक आहे. एक गोष्ट लक्षात ठेवण्यासाठी आहे, तुम्ही किती ट्रिक पाठ करा, एक पूर्ण वाचाल तुम्ही, त्यानंतर एक ट्रिक पाठ कराल, ते ट्रिक अजून विसरून जाल. त्यापेक्षा मी जे सांगत आहे की शब्दांचा हेरफेर आहे. तुम्ही शब्द लक्षात घ्या, शब्दावरून ऑप्शनचे त्याची कहाणी तुम्हाला आपोआप लक्षात येईल. म्हणून हा माझा व्हिडिओ 3-4 वेळा पहा, बाकीचं काही करण्याची मला गरज पडणार नाही. ठीक आहे. धन्यवाद.